नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये कुक विथ सुरेखा। तर आज आपण बघणार आहोत सुकटची भाजी। तर चला बघूया। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी सुकट, कांदे 10, 1 टोमॅटो, कोथिंबीर, मीठ, हळद आणि कांदा लसूण मसाला आणि तेल। आता आपण कांदा बारीक चिरून घेऊया। कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। तर आता रेसिपी बनवायला चालू करूया। गॅस ऑन करते। आता त्याच्यावर कढई ठेवूया। कढई आता गरम झालेली आहे। मी आता त्याच्यात 4-5 चमचे तेल टाकते। 1 2 3 4 5 6। आता कांदा टाकून देते कढईमध्ये। कांदा आता चांगला परतून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हा कांदा चांगला भाजलेला आहे। आता आपण टाकूया टोमॅटो। त्यात आपण टाकूया एक चिरलेला टोमॅटो। आता तो चांगला परतून घेऊया। आता आपला टोमॅटो चांगला शिजलेला आहे। आपण आता त्यात मसाले टाकूया। मसाले एकजीव करून घेऊया। आता ही सुकट 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। ही सुकट 2-3 पाण्याने स्वच्छ घेतलेली आहे। त्यातील एक्स्ट्रा पाणी काढून घेऊया। आता त्याच्यात सुकट टाकते। आता आपण ही सुकट परतून घेऊया। 5 मिनिटे झाकण ठेवून वाफ काढून घेऊया। तर आता झाकण काढून घेते। ही सुकट चांगली भाजलेली आहे। आता त्यात कोथिंबीर टाकते। बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते। तर आता आपली ही सुकट तयार झालेली आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया नवीन व्हिडिओत।